सोलापूर, पंढरपूर इथे प्रसिद्ध असलेली एक पारंपरिक अशी रेसिपी दाखवणार आहे, ज्याचं नाव आहे बाजार आमटी. इथे अर्धा कप तुरीची डाळ घेतली आहे, पाव कप चणा डाळ, पाव कप मूग डाळ, पाव कप मसूर डाळ. आता ह्या ज्या डाळी आहेत ह्या आपल्याला 3 ते 4 वेळा स्वच्छ धुवून घ्यायचे आहेत. डाळी स्वच्छ धुवून झालेल्या आहेत त्या कुकरमध्ये काढून घेते आणि डाळींच्या साधारण तिप्पट एवढं पाणी घालून कुकरला 3 शिट्या करून घ्यायचे. खरं तर पारंपरिक पद्धतीमध्ये 3 वाटण तयार केली जातात. एक कांदा टोमॅटोचं, दुसरं कोथिंबीर, मिरची आणि लसूण, आणि तिसरं सुकं खोबरं, तीळ आणि खसखस. पण आज मी तुम्हाला ही 3 वाटणं तयार न करता एकच वाटण सोप्या पद्धतीने करून दाखवणार आहे. त्यासाठी सगळ्यात आधी मी 1 कप सुकं खोबरं किसून घेतलेलं आहे. तेल न घालताच आपल्याला छान अगदी सोनेरी रंगावर हे भाजून घ्यायचे. 1 टेबलस्पून तीळ घालून घेऊया आणि 1 टेबलस्पून खसखस. आता पुन्हा हे सगळं छान एकदा भाजून घेऊया. खोबरं जोपर्यंत थंड होतंय आपण कांदा परतून घेऊया. तेल घेऊया. कांदे मी बारीक कापून घेतलेले आहेत. कांदा सुद्धा सोनेरी रंगावर आपल्याला परतून घ्यायचं. आता ह्याच्यात मी 2 टीस्पून एवढी बडीशेप घालते. थोडंसं मिक्स केल्यावर 3 हिरव्या मिरच्या, 5-6 लसणाच्या पाकळ्या आणि थोडीशी कोथिंबीर. हे व्यवस्थित मिक्स करायचे. थोडा वेळ लसूण, मिरची आणि कोथिंबीर ह्या कांद्याबरोबर परतून घ्यायची आहे. आता ह्याच्यात मी घालणार आहे 1 टोमॅटो. टोमॅटोसुद्धा आपल्याला कांद्याबरोबर परतून घ्यायचं. हे मिश्रण छान परतून झालेलं आहे. आता आपण ते खोबऱ्याच्या बोलमध्येच काढून घेऊया. हे मिश्रण आता आपण थंड होऊ देऊया आणि थंड झाल्यावर अगदी थोडंसं पाणी घालून हे वाटून घ्यायचं. वाटण तयार आहे. कुकर सुद्धा थंड झालेला आहे. एकदा आपण या घोटून घ्यायचे आहेत. तर आता आपण आमटी करायला सुरुवात करूया. त्यात आता 1 टीस्पून मोहरी घालून घेऊया, कढीपत्ता, 1 टीस्पून जिरे, अर्धा टीस्पून मी हिंग घालणार आहे. हे जे आपण वाटण तयार केलेलं होतं ते आता घालून घेऊया. हा आपल्याला या तेलात छान खरपूस असा परतवून घ्यायचा आहे. आता मी ह्याच्यात अर्धा टीस्पून हळद घालते. 1 टेबलस्पून काश्मीरी मिरची पावडर घालणार आहे. 1 टेबलस्पून कांदा लसूण मसाला घालणार आहे. 1 टीस्पून गरम मसाला. मसाले तेल सुटेपर्यंत आपल्याला परतवून घ्यायचे. हे तुम्ही बघू शकता साईडनी हे सगळं तेल सुटलेलं आहे. आता जी डाळ आपण उकडून घेतलेली आहे ती ह्याच्यात घालून घेऊया. सगळं एकदा व्यवस्थित मिक्स करूया. ही जी बाजार आमटी आहे ही पातळच केली जाते. त्यासाठी मी काय करणार आहे ना की ही डाळ एका मोठ्या भांड्यात काढून घेते. आता ह्याच्यात मी गरम पाणी घालते. गरम पाणी घातल्याने तर्री छान येते. साधारणतः 5 कप पाणी लागलेलं आहे. आता याला छान उकळी येऊ द्यायची. आता ह्याच्यात घालूया चवीप्रमाणे मीठ, कोथिंबीर. आपली झणझणीत अशी बाजार आमटी तयार आहे. पारंपरिक पद्धतीने भाकरी चुरून त्याच्यावर ही आमटी घालून खाल्ली जाते. तर ही आमटी तुम्ही नक्की तयार करून बघा. कशी झाली आहे ते आम्हाला सांगायला विसरायचं नाही आहे. रुचकर मेजवानीला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब सुद्धा करा. आपण पुन्हा भेटणार आहोत पुढच्या रेसिपीमध्ये.